इर्शालवाडी दुर्घटनेला आज 3 दिवस पूर्ण झालेले आहेत. 3 दिवसानंतर देखील बचाव कार्य सुरू आहे आणि इर्शालवाडीतील ज्या ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणी उद्धव ठाकरे भेट घेणार आहेत. या ठिकाणी काही कुटुंब जे आहेत जी बचावलेली आहेत ही कुटुंब या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, तुम्ही ज्या दिवशी जी घटना घडली होती त्या दिवशी नक्की परिस्थिती काय होती आणि तुमच्या कुटुंबातील व्यक्तींची आता परिस्थिती कशी आहे? आम्ही ज्या दिवशी घडलं त्या दिवशी घरीच होतो, पण आमच्या गावात लाईट नव्हती त्या दिवशी आणि पूर्ण सगळीकडे अंधार होता. जेव्हा घडलं तेव्हा म्हणजे आम्हाला एकदम समजलं की जमीन पूर्ण असे हलून निघली, ब्लास्ट होतं त्या सारे. तेव्हा अर्धा डायरेक्ट भीती कोसळतच आम्ही घरातून पळ काढला आणि शेतीकडे धावत सुटलो. म्हणून आमचं कुटुंब वाचलं. माझ्या भावाचं साईडला घर होतं, ते झोपलेलं, त्यानं उठून मग आमच्याबरोबर घेतलं. नंतर एकूण कुटुंबातील तुमचे व्यक्ती किती होते? तुम्ही भाऊ जे सांगताय ती पूर्ण कुटुंबाची माहिती काय करता? व्हेरिकोस वेन्सच्या संबंधित तज्ञाकडून 30 मिनिटाच्या वेदनारहित प्रक्रियेद्वारे तुमच्या व्हेरिकोस वेन्सवर उपचार करा. बुक करण्यासाठी 9701688544 वर कॉल करा. आम्ही 4 भाऊ होतो. 2 भाऊ मोठाले होते, त्यांची घरं म्हणजे गावाच्या मधात होते. आमचं घर गावाच्या साईडला 2 घरं होते, बारक्या मधल्या भावाचं आणि आमचं. आमच्या घरात एकूण 8 माणसं होती आणि मोठ्या भावाच्या घरात 8 माणसं होते. त्याच्याला फक्त एकच मुलगा वाचला आहे आणि तो मधीवला भाऊ मध्ये राहत होता, त्यांचे एक मुलगा नाही राहिला, बाकी सगळे आहेत, पण सगळे जखमी आहेत बाकीचे. त्यांना भिंती घालून ओढून काढलं आम्ही नंतर जाऊन थोड्या वेळाने. आता तुम्हाला वर जाऊ देत आहेत का? ज्या ठिकाणी दुर्घटना घडली त्या ठिकाणी तुम्ही जाण्याचा प्रयत्न तरी केला आहेत का? ज्या ठिकाणी तुमचं घर होतं तुम्ही त्या ठिकाणची जाऊन परिस्थिती पाहिली आहे का? हां, त्या दिवशी झालं. त्या दिवशी आम्ही खाली नव्हतं आलो, आम्ही तिथं थांबलेलो साईडला शेतीच्या कडेला तिकडं. नंतर मग सकाळी पूर्ण बघायला आलो तर गाव कुठं राहिलाच नाही, घरं पण नव्हती राहिले. तू काय सांगशील? तू यांच्यासोबत आहेस, नातेवाईकांमधला आहेस, तुमची काय त्यावेळेस परिस्थिती होती आणि आता? घरात होतो, एकाच घरात आम्ही सगळे परिवार होतो. 10:30च्या दरम्याला अशी घटना झालेली. आम्हाला आवाज आला तसा आम्ही सगळे घरातून बाहेर आलो तो लाईट नव्हती, काय नव्हती, तर आम्ही बॅटरी मारून बघितलं तर आम्ही सगळी जमिनी खाली येत होती. सगळ्यांना उठून सगळ्यांना बाहेर काढला आणि मग साईडला एक भावाचं घर, त्याला पण उठून बाहेर काढला आम्ही. मग धावत सुटलो रात्रीचे 10:30 वाजतानी, काहीतरी 2 किलोमीटर एवढं धावत गेलो. बारकी पोरी बिरी सगळं घेऊन गेलेलो. छत्री नव्हती, लपायला का रँकोट नव्हता, काहीच नव्हता. रात्रभर माळावर होतो, पावसातच होतो रात्रभर. पुढचं हे कसं असणार आहे? कारण की 3 दिवस झालं तुम्ही याच ठिकाणी आहात. या ठिकाणी तुम्हाला मदत मिळते का? सर्व गोष्टी कशा पद्धतीने? हो सर, थोडाफार भेटतात, पण काय आता होतातच. सगळा धान्य बिन्य सगळा सगळा वाया गेला आहे आणि पैसा सगळा वाया गेला आहे. पण या कपडं भेटतात, पण ते कपडं भेटून काम करणार काय? राहण्याची घरांची सोय तर झाल्या पाहिजे होती. त्यांच्यासाठी आम्हाला काहीतरी मदत भेटली तर जरा बरं वाटेल. त्या डोक्याला नुसतं टेन्शन येते आम्हाला. की त्यात जी दुर्घटना घडली होती त्या दुर्घटनेमध्ये आपल्या बाजूला जे बसलेले आहेत त्यांचे एकूण 4 भाऊ ते सर्व होते. त्याच्यातला एक भावाचं 7 जणांचं कुटुंब जे आहे ते दुर्घटनेमध्ये अजून त्या ढिगाऱ्याखाली आहे. एक भाऊ जो आहे तो एक भाऊचं पूर्ण कुटुंब दवाखान्यामध्ये आहे. त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. ते वाचावेत अशा अपेक्षा ज्या आहेत, आशा ज्या आहेत, ते हे त्यांचे भाऊ व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. तसेच सरकारकडून आणखी मोठ्या प्रमाणात मदत मिळावी अशा देखील आशा हे जे दुर्घटनाग्रस्त कुटुंब आपल्याला व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन केदारसह निवृत्ती बाबर, TV9 मराठी, रायगड. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.